हॅलो फ्रेंड, आज सकाळची वेळ आहे, मस्तपैकी पाऊस पडतो आहे. तर आज मी केलं आहे हेमलता रावळनी छानपैकी एक छोटंसं म्हणजे स्नॅक म्हणून बोलू शकतात, स्मूदी म्हणून बोलू शकतात. तर ह्याच्यात केळं आहे, ॲपल आहे आणि तुमचा आवडता आंबा आहे. तर लाईक द व्हिडिओ हेमा रावळ म्हणून. तर स्मूदी तर मुलं बी खाऊ शकतात आणि पोट भरून खाऊ शकतात. ऑइलीपेक्षा हे छान आहे मुलांसाठी, खास मुलांसाठी आणि मोठ्या मुलांसाठी बी आहे. प्लीज स्मूदी. केळं आहे ह्याच्यामध्ये हे, आणि ॲपल आणि तुमचा आवडता आंबा. लाईक द व्हिडिओ हे मारावं. बाय.